जर तुमच्याकडे उकडे तांदूळ नसतील तर काय वांधो नाही, सुरई तांदळाचो पण भारी होता. अहो तुमच्या घरातल्या खावच्या तांदळाचो पण भारी होता. हे दोन तुकडे खायचे आणि आपल्या कामात लागायचा. चला, तवसा दिसला काय आपणाक आठवता धोंडस टोपातला. धोंडसची रेसिपी आपण दाखवली, पण ही जरा वेगळी, कारण बहुतेक जणांनी प्रश्न केल्याने की आमच्याकडे उकडे तांदूळ नाही, आमच्याकडे हे तांदूळ नाही, आमच्याकडे हे नाही ते नाही, तर काय करूया. तर म्हटलं आज थोडा मिक्स कर, उकडे तांदूळ आणि सुरई तांदूळचा. चला, नसले उकडे तरी सुरई तांदूळचा केलास तरी चालता. फक्त ते भाजू पोहेस. ते आता आपण रेसिपीत बघूया. या धोंडस बनवण्यासाठी पहिली लागतली काकडी, म्हणजे आपला तवसा. तवसा ह्या मुंबईतलाच असा, गावी गावला नाही. त्याच्यानंतर त्याला लागतलो 1 वाटी गुळ. किसून जसा येत तेव्हा बघू पया, पण मी अंदाजपंची घेतलंय कारण एवढा तर वाटीभर होतो किस. तर त्याच्याबरोबर मी घेतलंय सुरई तांदूळ. दरवेळेस आपण रव्याचा किंवा उकड्या तांदळाचा करतो, ह्यावेळेस थोडा मिक्स, कारण तास तास केला तर कसा होय म्हणून. तर आता हे उकडे तांदूळ जास्त घ्यायचे सुरई तांदूळ आणि त्याच्या अर्धा प्रमाणात घ्यायचे उकडे तांदूळ. त्याच्यानंतर घ्यायचा जायफळ, वेलची. आपल्या नेहमी ज्या धोंडसला लागतात तास साहित्य घेतलंय मी. हळद, मीठ, गूळ, जिरा, ओला खोबरा आणि आपले शेंगदाणे. आणि ही शेवटाक लागतली हळदीची पानं. आता हे उकडे तांदूळ पहिले घालून घेऊया. आता मी बघा अर्धेच ठेवलंय की त्या ती वाटी भरून सुरई घेतली. तुमच्या उकडे तांदूळ नसतील गावात तर सुरई वापरलास किंवा रोजच्या जेवणातले वापरलास तरी चालतील. फक्त जुने तांदूळ वापरा. आणि तुम्ही त्या सुद्धा नसतात तर जाडो रवो किंवा आता आपलं लापसी रवो, त्याचा सुद्धा धोंडस होता, फक्त चवीत फरक पडता. हा, रव्याचा जर वया असतात तर आपली रेसिपी रव्याच्या धोंडसची पण असतात. तांदूळ भाजू कित्या होय ह्यो असा आजचो प्रश्न. ह्याचं उत्तर तुम्ही खाली जे का माहिती आहे त्यांनी कमेंट मध्ये द्या, आणि आमका माहिती आहे तर आम्ही पुढच्या व्हिडिओ मध्ये देतो. आता गेल्या व्हिडिओचा वड्याचा प्रश्न, हा, त्याचं उत्तर काय होता. चला, भोकाकडचे वडे आमच्याकडे करत नाही, तर वहिनीचं उत्तर काय. आमच्याकडे फक्त ते जेव्हा हळद लावतात लग्नात नीम काढतात तेव्हाच करतात, की त्या काठीत घालू शकतात. तुमच्याकडे कित्या करतात आणि पितृपक्षात करतात त्या तुम्ही सांगितल्या अशाला आता आम्ही बघतो ह्या रेसिपी खाली किंवा अगोदरच्या केला त्याच्याकडे. आता वहिनी तिथे तांदूळ भाजतात, तवसर मी ह्या तवसा किसून घेते. पहिला त्या काय असं सोलून घ्यायचं लागतं. ह्या भरपूर पिकलेला तवसा आणि खरा म्हणजे धोंडसला असाच तवसा वापरूया. यो कच्चो उकडो तांदूळ म्हणजे उकडलेलो आणि यो उकडून भाजलेलो. बघा दोघांमध्ये किती असं असं ब्राउनिश होय कलर. हा, म्हणजे किती मेहनत आहे बघा. आता आता अजून एक रवलो. आता घेऊया आपण सुरई तांदूळ. हा, आता तो सुद्धा आपला मस्त गावचा उकडे तांदूळ सुद्धा गावचेच, फक्त तवसाच आपल्या गावचा नाही. जाऊन पुढच्या वर्षी ता सुद्धा गावताला. आता हे मी वाटीभर घेतलंय, डबल घेतलंय उकड्या तांदळाचा डबल. हे सुद्धा आपण तसेच फुलान बाजू पडत. चला, आता मी असे बिये काढून घेतले. आता कारण काय होतं माहितीये, बिये शिजत नाही ना म्हणा. आता ह्या तवसा पटापट किसून घेऊया. हे सुद्धा तसेच लालसर भाजून घेतलं, पांढरे शुभ्र तांदूळ होते. हा, आता हे बघा, हे असे आणि हे असे. आता हे दोन्ही एकत्र हळू आरामात. आणि उकडे तांदूळ आणि सुरई तांदूळ भाजणे खूप गरजेचे असतात. नाही भाजलं तर त्याचं काय होतं का सुद्धा पुढच्या काय म्हणतात व्हिडिओ मध्ये तुमचा. आणि एक प्रश्न राहिलो गो, काय होता तो प्रश्न. हा, चवीपुरता मीठ. सगळेच जण म्हणतात ना चवीपुरता मीठ वापरा, चवीपुरता मीठ वापरा, पण कळताला कसा. अरे पाण्यात टाकला किंवा ज्या पदार्थात टाकला त्या पदार्थाची चव घेऊन बघू. जास्त पडलं तर पाणी घाला, कमी पडलं तर मीठ घाला. कसं वाटलं उत्तर का सुद्धा सांगा. चला, आणि मिठाचं आदत चुकलं होतं. आमचा एक व्हिडिओ असा, त्याच्यासाठी काय करायचं, तिखट आणि मीठ जर जास्त पडलं तर काय करायचं. हे मी वापराय नाही तर मिक्सराक लायला तर काय होतं. मी मगाशी बोलता बोलता शेंगदाणे पण भाजून घेतले. आता हे सोलतोय आणि ती 2 डाळवा आणि जर असा मिक्सरात अर्धे फिरत. बघा तयारी किती, धोंडस बनवची तयारी बघा. पुरं इरड जाता, म्हणजे इरड जातली जर एकट्याक असतात. आता वांगडा खाऊ दोघात काय एकट्याक मेकटा काय सासूबाई बोलतात. तसा असला तर जरा होता बेगीन आणि अशी तयारी. आता पहिले उकडे तांदूळ. या तांदळाची मजा म्हणजे ना, हे असेच आम्ही पावसात खायचो, मस्त लागतं.
हे उकडो तांदूळ शिजणार नाही म्हणून असं होय बघा रवा. आता सुरई लावची बारी घेतलंय होय. किती ह्यो आपल्या सुरई तांदळात सुरई लगेच उकाळ शिजतलो. ह्यो शिजाचो नाही म्हणून ह्याका मी बारीक असा उकडो तांदूळ पेस्ट करायला खूप वेळ लागता म्हणून तो आधी बारीकच करून घेतला. आता ह्याका काय एवढा बारीक नाही करायचा. हे बघा हे मी थोडे जाडसर ठेवले म्हणजे आपली हे आपण थोडे जाडसर ठेवलं कणेर बघा शेवटापर्यंत याचा काय पीठ झाला नाही. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण काय घेऊया खोबरा ओला त्याच्यात घेऊया जिरा आणि घेऊया आपली हळद आणि ही आपली वेलची जायफळ मगे या वाटून घेऊया. ज्या वाटूचा होता त्या वाटून घेतलाय. आता जा घालूचा आता घालून घेऊया फोडणी. तेलात नको ना तेलात नेहमीच केलात ना. आज तुपातली अर्धा तूप अर्धा तेल पण झाला नुसता तेलात झाला. आज नुसता तुपात करूया. कढई मगाचीच गरम आहे बघा तूप लागला भाकरात. 1 चमचा तूप घातलंय. आता धोंडस म्हणा टोपातला म्हणा किंवा हे का काय काय खूप नावं असतात तर त्याका नावं कित्याक दिली. आता वहिनीचा प्रश्न की टोपातल्या टोपातला का म्हणतात. टोपातल्या कित्या म्हणतात. माकाचा उत्तर माहिती आहे मी पुढच्या रेसिपीत सांगतले. तुमका का माहिती असं आता खाली कमेंट मध्ये सांगा म्हणजे आमका पण माहिती पडत टोपातलं नाव कित्या पडला आणि कित्या म्हणतात. फोडणी दिसताना सगळ्यांनी बाजू प्रवा की त्यात सांगा कारण काकडीमध्ये असा पाणी मजा आला. मजा झाली. अगदी भीती वाटत तर लगेच करायचा असा ताप जातात म्हणजे काय तर पाणी आपल्या अंगावर आणि आपल्या शेगडीवर उडणार नाही. स्टाईल घालतो जरा दिवाळीची साफसफाई करून थांबला ना वादळ थांबला. काकडी बारीक ह्याने किसल्या ना म्हणून काय होतं ही काकडी आपल्या लवकर शिजात मदत करते. काकडी लागली रटमटात. आता त्याच्यात आपण घालून घेऊया जिरा खोबरा आणि हळद वाटून घेतो. ह्या पण हया टोपातल्या ह्या नाही तो टोपातल्याचा सुगंध म्हणतात ना ताण चव त्याची जिरा घातल्याने भारी. हा बघा सुरेख कलर पण येतात आणि सुगंध पण की त्या वेलची जिरा आणि खोबरा एकत्र इला ती वेगळीच एक सुगंध. आता हे मी उकड्या तांदळाचा पीठ आहे ना ता पहिला घालते. पहिला उकड्या तांदळाचा पीठ राजूत घालते सुरेख. गॅस मी मोठीच ठेवलंय आणि ह्या घेऊया परती. आता ह्या काय होतला रगड्या तांदळाच्या पिठाचा सगळा काकडीचा पाणी शोषून घेतला म्हणून आपण काय करू बया रोज पाणी घालू आहे. जा मिक्सरच्या भांड्यात आपण खोबरा वाटलं त्याच्यात आता पाणी हो आपण भात शिजात जसा पाणी घालतो तसा पाणी घालतो. अंदाज तुमचा जास्त पाणी झाला तरी मुरा वेळ लागतो बाकी चिवचिवीत नाही होत. चिवचिवीत आहे पाणी जास्त झाला मुराक वेळ नाही आणि रवा वाढूचो लागतो रवा तुमचा एकात असलो तरी भाजून करून गेला काय खायचा नाही तर खीर होतली टोपातली खीर कावा करून. आता ह्या आपला गुळ 1 वाटी घेतलंय मी. बघूया आपल्या किती लागतं. जसं मगाशी सांगितलं ना चवीपुरता मीठ तसा गुळ पण चवीसाठी. आता प्रत्येकाची चव कशी कमी जास्त असते आणि गोडवो भयो टोपातल्याचं गुळाचं तो गोडव भयो. शेंगदाणे मी घालून घेते की ते आपल्या ह्याचा ना आता गुळात किती पाणी सुटतात ता बघू पया आणि मग आपल्या खेच्यात पाणी घालू. वहिनीने ना थोडे असे शेंगदाणे ठेवले आता ते किती ते आता नंतर आपण डोंगर करतो ना कापू शेवटा त्याच्यावर ते मस्त लागतं चवी. मीठ पण घालूनच घेतोय. गोड असला तरी मीठ वया पकडते थांब. तर गुळ अजून ह्या होता मेल्ट होता म्हणजे विरघळता. याच्यावर ना आपल्याला आता पाण्याचो आणि गोड किती वया तो अंदाज आहे कारण जसं जसं गोड विरघळता तसं तसं आपला कलर काय होता बदलता बघा. आता
गूळ जेवढा मेल्ट झाला तर ह्या एवढा असा जाड आहे बघा. आता ह्याच्यात मी पाणी घालते किती, वाटीभर. हे बघा. नाही तर या मुराचा नाही जास्त पाणी घालायचं. पाणी घातल्यावर मी केले गॅस थोडी मोठी. आता ह्यो जो तुमका ही कन्नड दिसता ना, तो नंतर आपल्याला थोड्या वेळानं बघू पयो शिजलो की नाही. आणि मग त्याच्या अंदाजाने परत थोडा गरम पाणी टाकू पया किंवा शिवरू पया. आता ह्या स्टीलचा भांडा 5-5 मिनिटांनी यायचा ढवळून बघायचा की त्या स्टीलच्या कढईत लागतली आणि ह्याच्यावर सगळं झाकण बघा. हैसर हिला सुकत आणि हैसर ठेवला वायच पाणी आणि खालसून लागला बोलव ना, तरी मी मधून मधून 2-3 वेळा चेक केलंय. तरी पण हिला ना स्टीलचा गुणधर्मचा आणि गुळ खेचून घ्यायचा. आता गॅस बंद करतोय आणि जा ह्या बॅटरा त्याच्या मूळ ह्याच्यात जाऊ पया, म्हणजे कशा टोपात. आता उत्तर मिळालं तुमका. हे खाली काय घातलंय, हळदीची पानं. तरी ह्या मुराक किती वेळ लागला सांगा पाणी. तरी अर्धो तास झालो. तेवढ्यात आपल्या भाताचे शिटे 3 कुकर होतले. म्हणून ह्या चुलीर करतात. आणि चुलीत मुराक सुद्धा बरा. एखाद्यावर लक्ष नाही दिलं तरी चालतं. करपना नाही. हे बघा खाली बघा कसा लागला. पण ह्या जर करपलेला ना आता खाऊ वळतच सगळी. चव भारी लागता. मी वरचा काढून घेते आणि करपाच वया तीच मजा असते. हा काय बघा, मी करपलेला काय नाही घेतलंय, फक्त चमच्यान येता ताच घेतलंय. तर पोरांका ठेवून दिलेलं. कुठली सोनम खाता, दुर्वांग खाता. आता दुर्वांग आता शाळेत गेलो, सोनम येऊची वेळ झाली आहे. आणि ह्या व्यवस्थित असं दाबून असा सोयन करू पया, चमच्यानच करायचा सोय. खाली पण हळदीची पानं ठेवलं, नाही गावली तर तवसा जाड असा त्याची साला ठेवा खाली. ते पण आयडिया बरी. मग तुमचा टोपातला लागाचा नाही. ह्या बघा, ह्या आता सोय करून घेतलंय. आता ह्या बघा, या जायफळ रवलेला तावा या ना, खाऊन झोप नको येऊ पण खाऊ पया, संध्याकाळीचा सकाळी खाऊ पया. थोडासा ह्या टोपातला असाच वेळ करायचा संध्याकाळच्या वेळे, म्हणजे रात्रभरचा चांगला मुहूर्त. म्हणजे तुम्ही रात्रभर गॅस चालू ठेवू नको, निखाऱ्यावर ठेवायचा. निखारे थंड होईपर्यंतचा मुहूर्तला आहे. गॅस 20 मिनिटात चालू ठेवायची मग मुहूर्तला. आता ही पानं ठेवते परत. जायफळ घातल्याबरोबर मस्त सुगंध येलो, गरम गरम आहे ना. आणि असा झाकण ठेवलंय आणि त्याच्यावर ठेवलंय आपलं हो दांडो खलबत्त्याचो. आणि खाली गॅस एकदम बघा बारीक. आणि वाजले बघा 1:20 मिनिटं झाली. जेव्हा किती होतले 40 ला गॅस बंद करतले. 1:40 मिनिटात. चला, सकाळचे 7 वाजलेले होत, वाजूक गेले होत. आता काय 2 पहिला नाश्त्याची सोय नको करू. हा हा हा. हो मोदक. भार्गव बघा मम्मी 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 करतोय. थांबा. ह्या बघा. हा हा हा. आता काय म्हणतात, दब दब आवाज इलो माका इलो. आता मीच सांगते. आता काय करायचा, डिश घ्यायची आणि पलटी मारायचा. चला, टॅप बीप करूची गरज नाही, कारण निकाळलो तो कळला. हा मस्त हळदीच्या पानांचा जो सुगंध सुटलो ना. आता ह्याचे आपण करूया तुकडे. बघा किती नरम झालो. मस्त. आता तुमका हवे तसे तुकडे करा. मी दरवेळेस केक सारखं कापते, ह्यावेळेस मी केक सारखं कापणे नाही, असे चौकोनीच तुकडे करतो. 2 तुकडे खाले की काय पोट भरीचो नाश्तो झालो. आता मधलं चुकली. हा मस्त. हे 2 तुकडे खायचे आणि आपल्या कामात लागायचा. चला, हे खाऊन जी मजा येता ना ती खरंच. अजून ठेवू. 2 तुकडे माझे झाले ना. तुमचे बाकीच्यांचे सगळ्यांचे रावले ना.
पण तुझ्या प्लेटीत मी कित्या खाऊ, मी माझं वेगळं घेईन, माका मोठं इलो बघ. मतलब लावा आणि बाळगावचो. जर तुमच्याकडे उकडे तांदूळ नसतील तर काय वांदो नाही, सुरय तांदळाचो पण भारी होता. अहो तुमच्या घरातल्या खावच्या तांदळाचो पण भारी होता. आता तुमका जर तवसा गावला बाजारात दिसला तो सोडू नको, तसा तवसा घेऊन यावा. आणि आमचा परत पिक्चर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि रेसिपी कोणती हवी असाल तर नक्की कमेंट मध्ये सांगा. धन्यवाद.